नमस्कार. आज आपण मोड आलेल्या मटकीची भाजी पाहूया. याच्यामध्ये आपण 200 ग्रॅम मटकी, एक कांदा, एक टोमॅटो, एक मिरची, थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. कढईत थोडं तेल टाका. आता त्याच्यामध्ये राई जिरं अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग घालून घ्या. आता त्यामध्ये कांदा, मिरची, कढीपत्ता घालून घ्या. चांगला परतून झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला हे टाकून घ्या. आणि मीठ तुमच्या आवडीनुसार टाका. आता त्यात टोमॅटो घालून घ्या. टोमॅटो चांगली परतून झाल्यानंतर त्यात मटकी घाला. गॅस कमी करून वाफेवर शिजू द्या. कोथिंबीर भाजी शिजण्या अगोदर पण टाकू शकता किंवा नंतरही टाकू शकता. आणि अशा प्रकारे आपली मटकीची भाजी तयार आहे. तर अशा आहे ही सिंपल रेसिपी. तुम्हाला नक्की आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.